अबब, एका तासात 481 सूर्यनमस्कार. विश्वविक्रमी हरहरेचे अलौकिक कार्य. अहो, 100 नव्हे, 200 नव्हे, तर चक्क 481 सूर्यनमस्कार, आणि तेही एका तासात करण्याचा विश्वविक्रम आहे सोलापूरच्या स्वप्नील सुनील हरहरेच्या नावावर. दरवर्षी 19 फेब्रुवारी हा दिवस सर्वत्र जागतिक सूर्यनमस्कार दिन म्हणून साजरा केला जातोय. आरोग्य हीच खरी धनसंपदा मानून तरुण तरुणींनी अर्थात सर्वांनीच व्यसनमुक्त होऊन आपल्या शरीराचे सौष्ठव्याकडे लक्ष देणे ही काळाची गरज आहे. स्वप्नील हा सध्या नॅचरोपॅथी व योग सायन्स तसेच मॅन्युअल थेरपिस्टचे कार्य सातत्यानं समाजाला मार्गदर्शनच्या रूपाने करीत आहे. कोविडच्या काळात त्यांनी योगाचे महत्त्व सांगत जनजागृती करण्याचे हे कार्य सुरूच ठेवले आहे. नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील सुनील हरहरे, नॅचरोपॅथी आणि योगा सायन्स अँड मॅन्युअल थेरपिस्ट, वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर. एका तासात सर्वाधिक सूर्यनमस्कार करण्याचा जागतिक विश्वविक्रम माझ्या नावावर आहे. तसेच टॉप टॅलेंट ऑफ द इयर कलकत्ता येथील देखील पुरस्कार मला मिळाला. शासनाचा राजमाता जिजाऊ देखील पुरस्कार मला मिळाला व केंद्र सरकारकडनं योग गुरु हा सन्मान देखील मला मिळाला. आज दिनांक 19 फेब्रुवारी म्हणजेच रथसप्तमी, जागतिक सूर्यनमस्कार दिवस. सर्वप्रथम माझ्याकडून व महाराष्ट्र न्यूज सकारात्मक बातम्या देणारं महाराष्ट्रातील एकमेव चॅनल यांच्याकडून सर्वांना रथसप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनमस्कारचं महत्त्व खूप आहे मित्रांनो. सुरुवातीला आपण एक सुंदर श्लोक पाहूया. आदित्यस्य नमस्काराने कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. म्हणजे जो मनुष्य सूर्याला दररोज नमस्कार करतो त्याला 18 विश्वात दारिद्र्य येत नाही. हिंदू धर्मामध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये सूर्याला हे तेजस्वीचं प्रतीक मानलं जातं. ह्याच्या मागचं कारण एकच आहे की सूर्य हा आपल्या प्रत्येक धर्मामध्ये कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना आपण यज्ञापासून सुरुवात करतो. यज्ञ आणि सूर्य हे तेजाचं प्रतीक मानलं जातं. सूर्यनमस्कारचं महत्त्व व्यायाम प्रकारामध्ये अशा पद्धतीने देखील सांगता येऊ शकतं की 10 आसनांचा अंग समाविष्ट असणारा एकमेव व्यायाम प्रकार म्हणजे सूर्यनमस्कार. आता सध्या धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा कोविड नंतर, लॉकडाऊन झाल्यानंतर देखील आपल्याला पुरेसा टाईम हा आपल्या स्वतःसाठी देण्यासाठी गरजेचा वाटू लागला. पण त्यामध्येच जर कुठल्याही योग प्रकार असतील किंवा व्यायाम प्रकार असतील त्यासाठी जास्त वेळ वाया न जाता आपण जर सूर्यनमस्कार केले तर एक सूर्यनमस्कारामध्ये देखील 10 अंग आसने समाविष्ट आहेत. जर आपण पाहिलं तर पहिलं आहे प्रार्थनासन, दुसरं आहे ताडासन, तिसरं आहे अधोमुख श्वानासन, अष्टांगासन, एक पाद प्रसरणासन. त्यानंतर संपूर्ण अशी विविध प्रकारची आसने एका सूर्यनमस्कारामध्ये समाविष्ट केलेली आहेत. जर नॉर्मल आपण जर गोष्ट पाहिली तर सूर्यनमस्काराने फक्त आपले हेल्थच नाही तर आपलं माइंड देखील तितकं स्टेबल राहू शकतं आणि माइंडची देखील पॉवर तितकीच कॅपॅसिटी वाढू शकतात. एक सोपी गोष्ट तुम्हाला सांगतो. आपण लॉकडाऊन नंतर आपल्याला लक्षात येत आहे की वेट गेनिंगचे जे केसेस आहेत ते खूप वाढत गेलेत आणि ओव्हरवेट खूप होत गेलेत केसेस, ज्यामध्ये आपण पाहतो की ज्यांचं वजन जास्त वाढलं त्यांना वजन कमी करण्यासाठी देखील सूर्यनमस्कार तितकाच वरदान ठरू शकतो. एक नॉर्मल गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण सूर्यनमस्कार करताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे. तर सूर्यनमस्कार हा 10 आणि 12 अंकात, दोन्ही अंकात देखील केला जाऊ शकतो. प्रामुख्याने वयाच्या 8 ते वयाच्या 80 वयोगटापर्यंत सूर्यनमस्कार केला जाऊ शकतो. आपण एक सुंदर गोष्ट लक्षात घेऊयात की एका सूर्यनमस्कारात जवळपास 15 कॅलरीज बर्न होतात. म्हणजे 15 कॅलरीज जळण्यासाठी आपल्याला मदत होते शरीरात. तेच 1 किलोमीटर रनिंग किंवा 1 किलोमीटर सायकलिंग केल्याने फक्त 40 ते 50 कॅलरीज बर्न होतात. आपल्याला लक्षात आलं असेल की जर आपण फक्त 3 सूर्यनमस्कार केले तर आपल्याला 1 किलोमीटर रनिंग आणि 1 किलोमीटर सायकलिंगचे फायदे शरीराला मिळतील. त्यासोबतच रक्ताचा पुरवठा हृदयाला खूप प्रमाणात वाढतो, फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते, स्नायू म्हणजे मसल्स टिश्यूची तुमची ताकद, तुमची पॉवर वाढते. याचे विविध प्रकारचे आहेतच आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गरजेचे असलेले शरीराला एक फ्लेक्सिबिलिटी, एक मोबिलिटी बॉडीला आपल्याला मिळतच जाते. कोणत्याही पद्धतीचा व्यायाम प्रकार करताना आपल्याला सूर्यनमस्कार हा लवचिकतेसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर त्यासाठीच आज जागतिक सूर्यनमस्कार दिवस आपण सर्वांनी माझ्याकडून व महाराष्ट्र न्यूजकडून आपण एक संकल्प करूयात की दैनंदिन जीवनाचा अविभाज्य घटक आपण सूर्यनमस्कारला बनवलंच पाहिजे. कमीत कमी दिवसाला 12 तरी सूर्यनमस्कार केलेच पाहिजे. आपण आजपासून संकल्प करूया व पुढील वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सूर्यनमस्काराचे महत्त्व TV महाराष्ट्र चॅनल्सने त्यांनी अत्यंत सोप्या शब्दात सांगितले.
समर्थ रामदासांनी सांगितलेल्या बलोपासनेचे महत्त्व जाणून आपल्या तरुणाईचा उपयोग सूर्यनमस्काराचे महत्त्व सांगत व प्रत्यक्ष विश्वविक्रम करीत देशाचे आरोग्य बलवान बनवायला निघालेल्या सोलापूरच्या स्वप्नील हरहरेला TV महाराष्ट्र टीमचा सलाम. सकारात्मक विचारांसाठी पहा फक्त आणि फक्त TV महाराष्ट्र न्यूज.